शिशु संगोपन संस्था संचलित सविता रमेश फिरोदिया प्रशाला अहमदनगर। इयत्ता तिसरी विषय परिसर धडा बारावा आपली अन्नाची गरज। आजारपणात ही मुलगी खूप अशक्त झाली होती। काही दिवसांनी ती बरी झाली, त्यानंतर ती कशामुळे सुधारली? ती मुलगी आजारपणातून बाहेर येण्याचं मुख्य कारण म्हणजे तिला मिळालेला पौष्टिक आहार होय। मुलांनो, या चित्रात पहा, अतिशय छोटं बाळ आहे, नंतर त्या बाळाची उंची आणि वजन वाढत गेले। तर मुलांनो, त्या बाळाची उंची आणि वजन यामध्ये वाढ कशामुळे झाली असेल बरं? त्या बाळाला योग्य पौष्टिक आहार मिळाला म्हणून त्या बाळाची उंची आणि वजन यामध्ये वाढ होत गेली। मुलांनो, आपल्याला भूक का लागते? तर पहा, आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे, त्यासाठी आपल्याला अन्नाची गरज असते। अन्नामुळे आपल्या शरीराची वाढ होते, शरीराची होणारी झीज भरून येते, अन्नामुळेच काम करण्याची शक्ती मिळते। तर पुरेसे अन्न मिळाले नाही तर मग मरगळ येते, उत्साह वाटत नाही, अशा वेळी खूप भूक लागते आणि थोडे खाल्ले म्हणजे लगेच बरे वाटते। जेव्हा आपण जास्त काम करतो पहा, तेव्हा आपले शरीर खूप थकते, आपल्याला जास्त भूक लागते आणि आपल्याच प्रमाणे सर्व सजीवांना सुद्धा अन्नाची खूप गरज असते। मुलांनो, आता आपण काही नवीन शब्द शिकूया। त्यातील पहिला शब्द आहे पेंड। पेंड म्हणजे काय? तर तीळ, शेंगदाणे आणि सरके अशा बियांपासून तेल काढून, त्यातलं तेल बाजूला काढून झाल्यावर उरलेला जो चोथा असतो त्यापासून पेंड तयार केली जाते। तर काही ठिकाणी त्या पेंडला ढेप असेही म्हणतात। दुसरा शब्द आहे आंबोण। गूळ, धान्याची भरड आणि पेंड पाण्यात एकत्र घालून जे मिश्रण तयार केले जातं आणि ते मिश्रण नंतर आंबवल्यानंतर जो पदार्थ तयार होतो त्याला आपण आंबोण असे म्हणतो। मुलांनो, प्रत्येक सजीवांचे अन्न हे वेगवेगळे असते, प्रत्येक सजीवाला अन्नाची गरज असते, पण सर्व सजीव एकाच प्रकारचे अन्न खात नाहीत। आता पहा ना, गाई आणि म्हशी पाळणारे लोक त्यांना गवत तर देतातच, पण आंबोण आणि पेंडसुद्धा देतात। घोड्यांना गवताबरोबर भिजवलेला हरभरासुद्धा देतात। शेळ्या आणि मेंढ्या गवताबरोबर निरनिराळ्या झुडपांचा पालाही खातात। मांजरांना दूध मनापासून आवडते, पण त्यांना उंदीरही तितकीच आवडतात। मांजरे चिमण्या, कबुतरे, पारवे अशा पक्ष्यांना मारून खातात। कुत्र्यांना आपण पोळी भाकरी देतो, पण कुत्र्यांना मांस जास्त आवडते। मांजरांना आणि कुत्र्यांना पाळणारे लोक त्यांना मांस किंवा मासळी, मासळी म्हणजे मासे सुद्धा खायला देतात। जंगलामध्ये हरिण, नीलगाय, गवे असे प्राणी असतात, ते हिरवा पाला खाऊन राहतात। जवळच्या शेतांमध्ये पिके जर आलेली असतील किंवा उभी असतील तर हे प्राणी ते पिकांचाही फडशा पाडतात। जंगलामध्ये वाघ, सिंह असे प्राणीही असतात, ते इतर प्राण्यांची शिकार करून त्यांचे मांस खात असतात। असे हिंस्र प्राणी सहसा माणसांच्या वस्तीत येऊन शिकार करत नाहीत, पण कधीकधी त्यांची उपासमार होते, त्यामुळे त्यांना माणसाच्या वस्तीत येण्याची धाडस करणे भाग पडते। अशा वेळी ते गोठ्यातले गुरे मारून खातात। माणसांच्या वस्तीत येण्याची धाडस कोल्हे बऱ्याच वेळा करतात, पण कोल्ह्यांच्या अंगात वाघासारखी ताकद नसते, त्यांना गुरे मारणे अवघड जाते। कोल्हे बहुधा कोंबडे पळवून नेतात। मुलांनो, पक्ष्यांच्या खाण्यातही विविधता दिसून येत असते। अनेक पक्षी धान्यांचे कण खातात। शेतकरी आपल्या शेतांमध्ये धान्ये, कडधान्ये अशी विविध पिके पिकवत असतो। पिके तयार झाली की त्यामध्ये दाणे भरू लागतात पहा, आणि ते दाणे खाण्यासाठी आजूबाजूचे पक्षी येतात। त्यातून पिकांची नासाडीसुद्धा होते। अशी नासाडी टाळण्यासाठी काय करतात? माणसांच्या वस्तीत धान्याचे कण मिळवणे पक्ष्यांना सोपे जाते, त्यामुळे काही पक्षी माणसांच्या वस्तीजवळ राहणेच पसंत करतात। वेगवेगळे पक्षी इतरही काही पदार्थ खातात। कोंबड्या पाहता, कोंबडा हा एक पक्षीच आहे की नाही? कोंबडा हा किडे खातो। कावळे मेलेल्या जनावरांचे मांस खातात आणि काही पक्षी हे झाडांची फळे खातात।
पहा मुलांनो, अनेक छोटे छोटे प्राणी असतात, मग ते छोटे छोटे प्राणी काय खात असतील बरं? तर पहा मुलांनो, ढेकून हा प्राणी हा माणसाचे रक्त पितो. रक्त हेच त्या ढेकणाचं काय आहे? अन्न आहे. पुढे आहे गोचिड. गोचिड हा गोठ्यातील जनावरांचे रक्त शोषण करतो. पाली आणि सरडे हे प्राणी किडे खातात आणि सुरवंट आणि काही कीटक झाडाझुडपांची पाने कुरतडून खातात. फुलपाखरे फुलांमधील रस शोषून ते आपली भूक भागवत असतात. प्राणी परिसरामध्ये तयार होणारे आयते अन्न खातात, पण त्यांना अन्नाच्या शोधामध्ये फिरावे लागते. मुलांना तुम्हाला माहीत आहे का की डासाचे अनेक प्रकार असतात. बहुसंख्य प्रकारचे डास हे वनस्पतीमधील रसांचे शोषण करतात आणि अगदी थोड्या प्रमाणामध्ये जे डास आहेत ते डास हे माणसाचे रक्त शोषतात. वनस्पतींना सुद्धा अन्नाची गरज असते, पण अन्नाच्या शोधात वनस्पती इकडे तिकडे फिरू शकत नाहीत. मग त्यांना अन्न कुठून मिळत असेल? तर वनस्पती हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात. वनस्पतींची मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात. त्या पाण्यात जमिनीतील काही पदार्थ विरघळलेले असतात. हे पाणी वनस्पतींच्या पानापर्यंत पोहोचते. पानांवर अनेक छोटी छोटी छिद्रे असतात. पहा, ती खूप लहान असतात. आपल्या डोळ्यांना ती अजिबात दिसत नाहीत. त्यातून हवा पानांच्या आतमध्ये शिरते. अशा प्रकारे पाणी आणि हवा पानांमध्ये एकत्र येतात. पानांवर सूर्यप्रकाश पडला की हवा आणि पाण्यापासून वनस्पती अन्न तयार करतात. वनस्पतींचे अन्न पानांमध्ये तयार होते, त्यासाठी सूर्यप्रकाशाची गरजही असते. तर आज आपण या पाठामध्ये काय शिकलो? सजीवांना अन्नाची गरज असते. अन्नामुळे काम करण्याची शक्ती मिळते, शरीराची वाढ होते आणि शरीराची होणारी झीज ही अन्नामुळेच भरून निघते. प्राणी निसर्गात तयार होणारे आयते अन्न शोधून खातात. वेगवेगळ्या सजीवांचे अन्न हे वेगवेगळे असते. काही प्राणी मांस खातात, तर काही प्राणी गवत आणि पाला खातात. काही प्राणी इतरांचे रक्त शोषतात, तर काही प्राणी किडे खातात. काही कीटक वनस्पतींची पाने हे कुरतडून खातात. वनस्पती सूर्यप्रकाशाच्या मदतीने स्वतःचे अन्न स्वतः तयार करते. मुलांनो, हे नेहमी लक्षात ठेवा की वनस्पतींनी तयार केलेल्या अन्नावर संपूर्ण सजीवसृष्टीही अवलंबून आहे. धन्यवाद.